तर नमस्कार मित्रांनो. तर आत्ता मित्रांनो सकाळचे 10 वाजत इले 9:30 झालेत आणि मी जरा लेट उठले ह्याच. तर तकडे आवाज येतच असतात तुमका वाचपाचो. आणि सगळी मंडळी आता जेवण वगैरे करता कारण आज लग्न. चंदू काय दाढी बिडी आज करूनच इलो. यो बघा काय रे घाले गेलं बबलो तकडनं बाबा 8 तास उठलेलो दिसतस होय ना. काय चाय पिता बबलो चाय पिता. तर सगळी मंडळी आताकडे जेवणाची तयारी जोरदार चालू आहे आणि 1:45 मुहूर्त त्यामुळे मी जरा लेट उठलोय. तर चला आता जाऊया आपण लग्नाच्या मंडपात जाऊया. तर मित्रांनो काही जणांचे बरेचसे प्रश्न जरी सांगितले तरी ते विचारत असतात. तर आपल्याच वाडीतल्या पाटलांच्या मुलीचं लग्न. मुलीचं नाव सोनाली आहे. नाहीतर पुन्हा विचार शहर एक मुलगीचं नावच सांगितलंच ना. तर मुलीचं नाव सोनाली आहे आणि आपले पाटील ज्या शिगम्याच्या व्हिडिओत मावशीबाईचं काम केलेल्याने त्यांच्या मुलीचं लग्न. आणि तर आता चला जाऊया. सगळी तयारी चालल्या जोरदार. करून झाली की डाळ झाली करू. राहुला काय झाली रे. राहुला काय सांबार भाजी. सांबार कोबीची भाजी. कोणाचा वाटेल एक डान्स एक डान्स. हे बघा सगळी जेवणाची तयारी झाली आहे. काय वाटेल सांबारा भेटली ना. अरे स्टाईल मध्ये तू तेल. ही आमची काकी आहे शेशीची हाऊस. ही जेवण करण्यात एक नंबर आहे. आता फेमस झालं आज आमच्याकडे नाही का म्हणतो. पाटीलाच गडबडीत यजमानी गडबडीत.
इकडे येईल नाना ते बघा सकाळी इकडे येईल यजमानांना दाखवलं यजमान यात गडबडीत पॅक या मारतात एक या मारतात पॅक रात्री नाचत बघणं काय होते ते मग ही बघा ही यजमानी आणि हे यजमानी तो माहिती आहे बाबा हे बाबा हा बाय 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 हा तो जाड दिसता दाताक लागता नाही तू पान कधी खात झालो फोडून माझा व्हिडिओ करून घेता पानाला सारखं सारखं काय केलं ना हा तू पान खा सगळे मुंबईवाले बडबडती बघा लय पान खाता सांगती ही बघा अकडे मेन माणूस वाटा लावून ठेवलेली आहे बघा सांबार वाट्याने कसला सांबारा काळ्या वाटाण्याचा सांबारा सगळ्यांनी जेव घेवा मग ह्या बघा लावल्या ना काळ्या वाट्या तू एकट्यात लावलं या लावतोय डाळीचं लावलं आता या सांबाराचं लावतो हे गावातल्या लग्नाची मोठी तयारी असते जिल्ह्यात बघा आणि अकडे थंडा पिता या बघा काय बघा सोय ती थंडा दिलेला काम गार करून टाक सगळ्यांका पुष्पाची धांदला मोठी जोरदार थंडा खाता तू काय बोलत नाही काय नाही बोलाक नको माणूस बोल ना ऐका मी कॅमेरा जवळ आणलंय की गप राहतलं मग काय करणार मग तेवढं मेमरी कार्ड फुकट जाता आता गुळ कशा कान की बारी एवढं बारीक हो हा मोदक करत ती करीत तेवढा
आणि वाटाण्यांचा. हा हे बघा पवारीले गरम गरम पाणी ना असा बुडवायचा की बाहेर लांब पळणार आपण. काय आयडिया चांगल्याने. हो पवारांना हाच कर. काय बाबा आमच्या पाठी किती कामात नाही हे बघा ही पाटी मिनिटाने पाणी वाचलं. चला तयारी बियारी करून झाली लग्नाची. अरे काय रे नवरदेव काय नवरदेव ना चायला मला पावडर पू साहित्य काय लावलंय. हे सगळे नवरदेवच ह्यो सुद्धा. हो सेंड भारी मारून येलो वास मारणाच आहे. जाण्याची मती नाही. जाण्याची मती नाही ना. तुम्ही मारलास काय हो. ह्या सगळ्या फॉग बिगच्या पुढे फिको ना सगळं. वंडरफुल सेट. हे बघा सगळे तयारी येतात लग्नाच्या. होमो नवरदेव बना निलो त्याचा थंय पोरग्या गावला की ताबडतोब करून टाकला. माझ्या आता नवरदेव घेऊ साहिलू माका सांग एक जॅकेट देऊ काय होता माझा यजमानी आहे तो आजचो. होय ना रे माझा जॅकेट बरोबर सूट झाला. सध्या फणसाची भाजी जनता भाजी नाही आहे. ओमेन काय चालेल जनता बाजी फणच धरले नाही त्यामुळे जनता बाजी नाही. लोक विचारणारी मोक. तर आम्ही त्याच्याबद्दल विचार भरपूर केलो. हा माझा हो मालवणीत बोला हो. आपली लोक भाषा बोलणारी नाही. माका मालवणी तसा 100 रुपयाचं भेटलं. काय बोललेलो माहिती माझा लगीन होत नाही तोपर्यंत तुळशीच्या ठेवणार नाही. मग यंदा आता वापसा झाला ना त्याचाच वाजून देऊ दे. आता मुलग्या कॉलेजला जाता आता बघूया काय करणार. झाला सुटले बुतूरसून मोक्ष भेटलो मागतो. मोक्ष भेटलो म्हणजे कॉलेज मधला म्हणता मोक्षच मिळालो डायरेक्ट. आता फणस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत म्हणाचा मी फणसाची भाजी खात नाही तोपर्यंत लग्न करत नाही सांग. आता आंब्याच्या ह्याच्यात जातो सध्या. बघा कोण पोरगे असला तर ओमॅक डायरेक्ट इंस्टाग्राम वर रिक्वेस्ट पाठवा. गाडी ओमॅक तर रिक्वेस्ट मॉब येतात हा. ओंकार गाडी हा बोलत असता चालू असता चॅटिंग 5-5 मिनिटात मेसेज. बघित नाही पण उंची पोरग्या मॉब बघा. कमीत कमी पावणे 6 फुटाचे नाही तर पाय जोडून पुढे दिलास तरी चालतील पण पोरग्या वयात असाल. तर हे बघा तयारी सगळ्यांची झालेली आहे. अजून 1 तास लग्नाचं कॅशिओ वाजलेलो हा. कॅशिओ वाजलं थंय 10 त्यांका अजून नवरदेव आलेला नाही. गाडी गेली असती तर समजलं असतं म्हणजे कळलं असता. पॅन्ट कोणाची काकाची घातलं की वेल्या मोठी आई ब मरणाची. त्याच्या खिशातच असतं रा. हे बघ काय लोमचा आमदी. चल ओम्या चल उडी चला लग्नाक चला जाऊया. चल एक एक गाणं वाजवतो रे. एक नको आपण वाजू यायचं. चल रे दाढी बिडी भारी ठेवलं रे. ह्याने काढल्यान की काय दाढी मी काढून टाकतो आता दाढी. अशा ती येतात ना हकडेच येतात बघतो हकडे येतात ना. खाली साडी नेस. चल रे ओम्या येत असतो. तू परत फोटो काढा चला नवरो येऊ अजून 1 तास तरी पण आम्ही जाता. बाकीचे गजाले वगैरे बघूया. ए चल पॅन्ट टोकडी. ह्यो बघा काय तो पोर आहे. हकड खाई ना आता. तर चला लग्नाक जाऊया. सगळी मंडळी आता लग्नाक येणार हा. नवरो येलो काय रे.